नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. उत्तर कन्नड जिल्हा लोकसभा निवडणूक बीजेपी उमेदवार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेलो उमेदवारी अर्ज दाखल. कारवार लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर कन्नड जिल्ह्याचे बीजेपी उमेदवार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी आज शुक्रवार 12 एप्रिलाक आपल्या अपारशा पक्षप्रमुख आणि हजारांशी मतदारांक घेऊन कारवार शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आपली धर्मपत्नी आणि पुत्री हेमका घेऊन जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमचे कडेन निवडणूक उमेदवारी फॉर्म सुपूर्द केलो. या वेळार बीजेपी पक्ष जिखतलो असो त्यांनी विश्वास व्यक्त केलो आणि 3 उमेदवारी पत्र सादर केले. उमेदवारी फॉर्म भरचे पयलीं कारवार दैवज्ञ भवनांतल्यान शहरात वाहनाची मिरवणूक काढली. या वेळार तेमचे बरोबर गोंय राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत, बसवनगौडा यत्नाळ, आमदार सुनील कुमार, बीजेपी राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक, धारवाड आमदार अरविंद बेल्लद, निवडणूक प्रमुख हरताळ हालप्पा, आमदार दिनकर शेट्टी, MLC गणपती उळेकर हेमी साथ दिली. नामपत्र हजर करचे पयलीं तेमी पत्नी समेत समुद्रपूजा आणि गोपूजा केली. या वेळार बीजेपी आमदार निवडणूक प्रचारापासून पयस आशिल्ले हेब्बार हेमक उद्देशून तेमी प्रतिक्रिया दिली की हेब्बार हेमी तांत्रिक दृश्टीन बीजेपीत आसात जाल्यार तेमगेली पक्ष संघटनेची कामां प्रजाप्रभुत्वाक शोभा हाडची न्ही. तेमी पक्षाचे आमदार असून जे करची न्ही ते करतात तेजेन असमाधान व्यक्त केले. वट्टार मेळ पक्षाचेच पुढारी पक्षात फूट घायल्यान ही लक्षणां बऱ्याची न्ही अशी चिंता तेमी व्यक्त केली. ರಾಜ್ಯದ ಲೋಕಸಭಾ ಸಂಚಾಲಕರಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸುನೀಲ್ ಕುಮಾರ್ ಅವರನ್ನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಶಾಸಕರಾದಂತಹ ವಿಠ್ಠಲ್ ಹಲಗೇಕರ್ ಅವರನ್ನ, ಕುಮಟಾ ಹಾನ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀಮಂತ್ ಜಿಂತೂರ್ ಶೆಟ್ಟರನ್ನ, ಸಂಕನೂರ್ ಅವರನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಶಾಂತಾರಾಮ್ ಸಿದ್ದಿರ್ ಅವರನ್ನ, ಶಿವಾನಂದ್ ನಾಯಕರ್ ಅವರನ್ನ, ನಮ್ಮ सर कारवारच्या माजाळी ब्राह्मणवाडा हिंगा 14-15 एप्रिल 2024 दिसा श्री ब्रह्मदेव आणि चवंडी मोठी प्रतिष्ठापना सुवाळो जातलो. आयतार 14 एप्रिल 2024 दिसा सकाळ 7 वाजता सुरू झालेल्या या धार्मिक कार्यक्रमाक या कार्यात दिवसभर अनेक होम जातले. सोमवार 15 एप्रिलाक सकाळ 10 वाजता गणेश पूजन, पुण्यवाचन, मूर्ती प्रतिष्ठा, कलाभिवृद्धी होम, कलश होम, महापूजा आणि मंगळारती जातली. दनपार 12:30 वाजता अन्न संतर्पण जातले. या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याक सगळे भक्तान हजर राहून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री ब्रह्मदेव सेवा समिती ब्राह्मणवाडा माजाळी हेमचे तर्फेन कळयला. कारवारच्या अस्नोटी मड्डामक्की हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव 15 एप्रिलाक. कारवारच्या अस्नोटी मड्डामक्की हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव सोमार 15 एप्रिल 2024 दिसा असून दनपारा 12:30 वाजता श्री ब्रह्मदेवाली पूजा, 1 वाजता श्री सत्यनारायणाली पूजा, 1:30 ते 4 वाजेपर्यंत श्री दिनेश विश्राम कोठारकर हेमगेल्या सौजन्यान अन्न संतर्पण जातले. तसेच रात्री मनोरंजनाच्या कार्यक्रमात श्री ब्रह्मदेव कलासंघ मड्डामक्की अस्नोटी हेमी सादर करतले. सूरज तळेकर गोपशिट्टा हेम बरयले कोंकणी नाटक शपथ तुका मागेल प्रेमाची हे नाटक सादर करतले. या सगळे कार्यक्रमाक भक्तान परिवारा सहित हजर राहून श्रीच्या कृपेक पात्र जावन कार्यक्रमाक शोभा हाडची अशें श्री ब्रह्मदेव कमिटी मड्डामक्की हेमचे तर्फेन भक्तांक कळयला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार।